नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आज आपण एक छान प्रकार बनवणार आहे। छान म्हणजे याच्यासाठी की नेहमी लग्नामध्ये जे उपीट बनवतात। आता उपीट म्हणजे काय, तर उपीट हा तसा उपम्याचाच भाऊ आहे किंवा सांज्याचा भाऊ आहे असं म्हणता येईल। उपमा थोडासा असा कोरडा असतो आणि उपम्यामध्ये बरेच लोक व्हेजिटेबल्स घालतात। उपीट हा असा प्रकार आहे की तो थोडासा ओलसर असतो, पातळ असतो आणि त्याच्यात सहसा भाज्या घालत नाही आणि बाकी बारीक रवा वगैरे वापरतात। त्याला साहित्य काय लागतं ते पाहू आणि मग उपीटवर अजून गप्पा मारू। साहित्य तुम्ही पहा, बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर तेल, मोहरी, त्याच्यानंतर मी हे डाळवं घेतले आहेत, कोथिंबीर, किसलेलं आलं, मीठ, हा रवा घेतला बारीक आणि ही लाल चिरलेली मिरची, ही सुकी मिरची आहे। आणि त्यासाठी सगळ्यात पहिले आपण रवा भाजून घेऊ। याच्यात एक प्रमाण तुम्हाला सांभाळावं लागतं ते म्हणजे पाण्याचं। तर जेवढा रवा असेल, म्हणजे साधारण जर 1 वाटी रवा असेल तर 2 वाटी पाणी, हे माप ठरलेलं आहे, याच्यात बदल करायचा नाही। रवा आपला चांगला भाजून झालेला आहे आणि भाजला म्हणजे खूप असा तांबूस भाजायचा नाही, पांढरट सरस ठेवायचा। मी गॅस कमी करतो आणि रवा भाजला हे कसं समजायचं की रवा घ्यायचा आणि असा आता नेहमी काय होतं की उपमा करताना तुम्ही पाहिलं असेल की आपल्या चॅनलवरही मी दाखवलं की पहिले फोडणी करून घेतली, त्यात रवा घातला, तो छान भाजून घेतला आणि नंतर गरम पाणी घातलं। पण याच्यामध्ये उलटी प्रोसेस आहे की पहिले पाण्याला फोडणी द्यायची आणि नंतर त्यामध्ये रवा घालायचा। पहिले तेल, मोहरी व्यवस्थित फोडायची, डाळवं, लाल मिरच्या, बारीक चिरलेला कांदा आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं। आता उपीट बद्दल गप्पा मारायच्या म्हटलं तर उपीट हा काही गोष्टी ना, काही पदार्थ त्या त्या ठिकाणीच खूप छान लागतात, त्या त्या वेळी छान लागतात। जसं आपण आंबट गोड आमटी बनवतो किंवा फोडणीचं वरण बनवतो, पण ते कसं लग्नाच्या आदल्या दिवशी रात्रीचं जे जेवण असतं त्याच्यामध्ये ती आमटी आपल्याला आवडते, गरम मसाला घातलेली। तसंच उपीट हा प्रकार लग्नाच्या वेळी खूप घाई असते, गडबड असते आणि बाहेर वाजंत्री वाजत असते, सगळीकडे अत्तराचा घमघमाट असतो, कोणाची आंघोळीची घाई असते, कोणी आलेलं नसतं, कोणाचे कपडे आलेले नसतात। या सगळ्या गडबडीमध्ये हे उपीट तो कॅटर घेऊन येतो आणि गरमागरम उपीट असतं, तर ती खाण्याची मजा घरी येणार नाही। आणि यामध्ये कोणाला हिंग जर आवडत असेल हिंगही सुद्धा घालू शकता। मी मुद्दाम टाकलं नाही कारण काही लोक म्हणतात अरे तुम्ही कांदा पण घालता, हिंग पण घालता, पण या दोन्ही गोष्टी मला आवडतात। जनरली असं करतात, कोणाला हिंग आवडत असेल नुसत्या हिंगाचं सुद्धा खूप छान होतं। यामध्ये आपण डाळवं घेतल्यात, तर उडदाची डाळ साधारणपणे घालतात, पण मी डाळवं का घेतले तर त्याचं कारण असं आहे की कित्येक वेळा आपल्या घाईत बनवायचं असतं, मग उडदाची डाळ भिजायला वेळ लागतो, मग त्यावेळी डाळवं एकदम सोपे, त्याला भाजलं नाही, भिजवलं नाही तरी चालतं आणि पटकन ते व्यवस्थित मऊशार होतात। आता यात एक गोष्ट करायची आहे, मी हे आलं घेतलं आहे, आलं, किसलेलं आलं, हे आपल्याला नंतर घालायचा, तर स्वाद खूप छान येतो। आणि हा आपला रवा, भाजलेला रवा, बस विषय संपला। 1-2 मिनिटं याला छान वाफ येऊ देऊ आपण, याला थोडं झाकून ठेवू आपण। येस, याला छान वाफ आलेली आहे। कोथिंबीर, उपीट, लग्नातलं उपीट कसं केलं मी खाऊन पाहणार आहे आणि तुम्हाला हे कळेल कधी, जेव्हा हे तुम्ही कराल आणि केल्यानंतर तुम्ही खाऊन पाहाल आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकायची, आवडलं की नाही आवडलं। पाहत राहा मास्टर रेसिपीज, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा। आणि हो, तुम्हाला पुन्हा जाताना सांगतो मी की ही जी सगळी भांडी दिसतात तुम्हाला पितळेची, तांब्याची, ही जर तुम्हाला हवी असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याबद्दल सूचना लिहिली आहे। आणि तुम्हाला मी वारंवार आठवण करून देतो की मास्टर रेसिपीजचा क्लब आपण फॉर्म केला आहे। त्या क्लबची काय खासियत आहे, काय तुम्हाला त्याच्यातून मिळेल, हे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर आहे, व्हॉट्सॲप नंबर, त्यावर दिलेला आहे। तर तुम्ही मास्टर क्लबचे मेंबर व्हा। उपीट मी खाल्लं आहे, पण उपीट खाणारी जी मंडळी आहेत म्हणजे बेसिकली मराठी आणि साऊथ इंडियन
अशी जी मंडी आहे. तर प्रकाश माझ्याबरोबर आहे. प्रकाश इथे शेफ आहे. हा प्रकाश, हाऊ आर यू? Very good. कैसे आहे? It's very nice. And it's very athletic. Authentic. Yeah. Okay. And I also did so many places Upma, but you know, it's my homemade also from South Indian Upma in morning and evening eat. But it's very athletic. It's very nice. आपके यहाँ भी बनता है ना? Yeah. We do, but the taste is totally different. Actually, कसं असतं, कैसे होता है कि हाथ में फर्क होता है. Yeah. इंग्रेडिएंट्स वही होते हैं जो आप बनाओगे उसमें टेस्ट अलग होगा, मैं बनाऊंगा उसमें टेस्ट अलग होगा. आपण लोक जे बनवतात त्याची टेस्ट वेगळी असते. आणि सगळ्यात सोपं म्हणजे सबसे अहम बात यह है कि कोई मेहमान आए तो 5 मिनट में बनने वाला आइटम कौन सा? उपमा. यस, उप्पिंडो. उप्पिंडो, उपमा, उप्पीट. आम्ही मास्टर रेसिपीज मध्ये पारंपरिक पद्धतीची भांडी वापरतो. लोखंडाची, पितळेची, तांब्याची, कास्याची. आणि ही सगळी भांडी जी आहेत ती आमच्या घरचं कलेक्शन आहे. आणि एकूण त्याचं जे महत्त्व आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. आणि मी सुद्धा वेळोवेळी सांगत असतो की तांब्यामध्ये, पितळेमध्ये जे काय मिनरल्स असतात ते आपल्याला अन्नाच्या द्वारे मिळतात. मुद्दाम आपण त्याला घ्यायला जात नाही. आणि त्याची चवसुद्धा छान होते. त्याच्यानंतर गॅसची बचत असते. तर ही भांडी तुम्ही लोक मागता आणि म्हणूनच आम्ही मास्टर रेसिपीजचं ऑनलाईन स्टोअर उघडलं. तर त्या स्टोअर उघडण्यामागचं श्रेय, त्याची प्रेरणा सगळे तुम्ही आहात. तर तुम्हाला मनापासून धन्यवाद. तर ही सगळी भांडी तुम्हाला आता मास्टर रेसिपीजच्या ऑनलाईन स्टोअरमध्ये उपलब्ध आहेत. आणि त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, बघा, लिस्ट चेक करा, भांडी बघा, किमती बघा आणि ऑर्डर करा.